हाय फ्रेंड्स, आज आपण बघूया शेवटचं लेक्चर बुककीपिंग अँड अकाउंटन्सी या चॅप्टरमधलं. याच्यामध्ये आपण आतापर्यंत बघत होतो की जर्नल एंट्रीज एखाद्या ट्रान्झॅक्शनवरून कशा फॉर्म करता येतील, त्याचे अकाउंट्स कसे आपल्याला फाइंड आउट करता येतील, रूल कसे अप्लाय करता येतील. तर आज याच्यामध्ये मी दोन मोठे प्रॉब्लेम बघणार आहे जे की तुम्हाला परीक्षेमध्ये उपयोगी पडतील आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे बेसिक अंडरस्टँडिंग आहे ते क्लिअर होऊन जाईल. तर बघूया आपण पहिला प्रॉब्लेम बघूया. त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्या प्रॉब्लेममध्ये सांगितलेलं आहे, प्रिपेअर अ चार्ट शोईंग ॲनालिसिस ऑफ द फॉलोइंग ट्रान्झॅक्शन इन टॅब्युलर फॉर्म अकॉर्डिंग टू ट्रॅडिशनल अप्रोच. तर ठीक आहे, आपल्याला जनरली माहिती असायला पाहिजे कसं अकाउंट्स ओपन, कसे अकाउंट्स ओळखायचे आणि कसं त्याला क्लासिफाय करायचं. तर याच्यात पण काही ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत, 10-12 ट्रान्झॅक्शन आहेत. तर मी वन बाय वन पहिल्यांदा वाचतो, मग आपण त्याचं सोल्युशन कसं केलं आहे ते बघूया. पहिलं आहे, राजा साहब स्टार्टेड बिझनेस विथ कॅश ₹85,000. goods purchased for cash ₹5,000, sold goods on credit worth ₹6,000, cash deposited into Bank of Maharashtra ₹12,000, interest received ₹700 from Radhika, paid rent ₹2,000 to landlord, brought goods on credit from Biraj Mohan ₹7,000, withdraw cash from bank ₹1,000 for office use, purchase computer 9,000 for cash, paid mobile bill office ₹500, sold old mobile 2,000, received rent ₹1,000 from tenant. ठीक आहे. तर हे ट्रान्झॅक्शन आपल्याला एवढे दिलेले आहेत. तर याचं कसं सोल्युशन करायचं आहे आणि कसे फाइंड आउट करायचे आहेत अकाउंट्स, त्याचे दोन आस्पेक्ट, त्याचं क्लासिफिकेशन ते आपण बघूया. सोल्युशन सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलं पहिलं ट्रान्झॅक्शन, राजा साहब स्टार्टेड बिझनेस विथ कॅश ₹85,000. तर आता याच्यामध्ये दोन अकाउंट तुम्हाला तर माहीतच आहे. राजा साहब जो बिझनेसमॅन आहे त्याचं कॅपिटल आहे, त्याने बिझनेस स्टार्ट केला म्हणजे त्याने कॅपिटल इंट्रोड्यूस केलेलं आहे. सो बिझनेसमध्ये इंट्रोड्यूस केल्यामुळे कॅश आलेली आहे बिझनेसमध्ये आणि दिली कुणी आहे तर प्रोप्रायटरने, म्हणून त्याचं नाव नाही लिहू शकत आपण. तर कॅपिटल ज्या नावाने आपण त्यामध्ये एंट्री करू शकतो. तर तुम्ही बघाल, कॅश कम्स इन, कॅश अकाउंट डेबिट झालेलं आहे, दॅट इज रिअल अकाउंट. रिअल अकाउंटचा रूल, कॅश डेबिट व्हॉट कम्स इन, क्रेडिट व्हॉट गोज आउट. मग कॅश कम्स इन आहे तर कॅश अकाउंट डेबिट, आणि दुसरा आहे तो पर्सनल अकाउंट आहे, प्रोप्रायटर कॅपिटल अकाउंट. मग डेबिट रिसिव्हर, क्रेडिट गिव्हर. प्रोप्रायटरने दिलेला आहे तर तो क्रेडिट झालेला आहे, बरोबर. तर दुसरं ट्रान्झॅक्शन आहे, गुड्स परचेस फॉर कॅश ₹5,000. तर याच्यामध्ये पण दोन अकाउंट आपल्याला मिळतात, गुड्स आहे आणि कॅश आहे. तर तुम्ही बघू शकता, गुड्स रिअल अकाउंट आहे, कॅश सुद्धा रिअल अकाउंट आहे. डेबिट व्हॉट कम्स इन, क्रेडिट व्हॉट गोज आउट. परचेस केलं आहे, कॅश दिलेली आहे, गुड्स आलेत, गुड्स अकाउंट डेबिट, आणि कॅश गेलेली आहे, कॅश अकाउंट क्रेडिट. तर दुसरा अप्रोच पण आहे, मी तुम्हाला गेल्या वेळी पण सांगितलं होता की गुड्सला तुम्ही परचेस अकाउंटसुद्धा पकडू शकता, मग तो नॉमिनल अकाउंट होतो. परचेस हे आपले एक्सपेन्सेस असल्यामुळे परचेस अकाउंट डेबिट होणार, कॅश ऑलरेडी गेलेली आहे, सो दॅट इज रिअल अकाउंट. रिअल अकाउंट कॅश गोज आउट, सो कॅश अकाउंट क्रेडिट. तिसरं बघूया, सोल्ड गुड्स ऑन क्रेडिट वर्थ ₹6,000. आता इथे नाव नाही दिलेलं आहे आपल्याला, सोल्ड गुड्स ऑन क्रेडिट ₹6,000, बरोबर आहे ना. तर आता याच्यामध्ये काय आहे की कोणाला तरी आपण दिलेलं आहे, ते विकलेलं आहे, म्हणजे दॅट इज बायर. बायर इज द रिसिव्हर, बरोबर. त्यामुळे काय होतं आहे की तो रिसिव्हर आहे. पर्सनल अकाउंटचा रूल, डेबिट द रिसिव्हर, क्रेडिट द गिव्हर. सो त्याला आपण बायर नाही म्हणायचं, डेटर म्हणायचं, डेटर अकाउंट डेबिट, बरोबर आहे. ज्याने आपल्याकडून गुड्स उधारीवर घेतलेत तो, आणि गुड्स गोज आउट
त्यामुळे गुड्स अकाउंट गेलेले आहे, क्रेडिट होणार रिअल अकाउंट प्रमाणे. तर याला दुसरा पण एक अप्रोच मी सांगितलं की सोल्ड गुड्स असल्यामुळे त्याला सेल अकाउंट पण पकडतात. दॅट इज आपलं इन्कम, नॉमिनल अकाउंट प्रमाणे तर इन्कम होतो. मग नॉमिनल अकाउंटचा रूल आहे डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन. म्हणून सेल अकाउंट क्रेडिट होणार, बायर इज द रिसिवर, त्यामुळे डेटर अकाउंट डेबिट होणार पर्सनल अकाउंट रूल प्रमाणे. त्याच्यानंतर आहे कॅश डिपॉझिटेड इन टू बँक ऑफ महाराष्ट्र ₹12,000. तर याच्यामध्ये तुम्ही बँकेत जाऊन पैसे भरलेत तर बँक अकाउंट एक मिळाला, कॅश मिळाला, बरोबर आहे. कॅश तुमच्याकडून गेली, सो कॅश गोज आउट. आणि हू इज द रिसिवर? बँक. सो बँक अकाउंट डेबिट पर्सनल अकाउंट प्रमाणे. बँक इज द रिसिवर, डेबिट द रिसिवर, क्रेडिट द गिवर. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे इंटरेस्ट रिसिव्ड फ्रॉम राधिका. इंटरेस्ट रिसिव्ड केला, इंटरेस्ट हा नॉमिनल अकाउंट आहे, इंटरेस्ट अकाउंट मिळाला आणि 700 मिळाले तुम्हाला कॅशमध्ये. राधिकाचा काही संबंध येत नाही. तर डेबिट वॉट कम्स इन कॅश रिअल अकाउंट प्रमाणे. आणि नॉमिनल अकाउंट डेबिट ऑल इन्कम, डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स. इंटरेस्ट मिळालेला असल्यामुळे तुमचा इन्कम आहे म्हणून तो तुम्ही इन्कम पकडणार. ठीक आहे, त्याला क्रेडिट करता येईल तुम्हाला. तर असा जो प्रकार आहे याच्यामध्ये सोपं आहे एकदा तुम्हाला कळायला लागल्यावर. पेड रेंट ₹2,000 टू लँडलॉर्ड. आता इथे लँडलॉर्डचा काही संबंध नाही, रेंट इज अ एक्सपेन्सेस, रेंट अकाउंट आहे आणि कॅश दिलेली आहे. सो इट इज एक्सपेन्स नॉमिनल अकाउंट. रेंट अकाउंट डेबिट होणार कारण की एक्सपेन्स असा आहे. आणि काय गेलं? कॅश गेली, सो कॅश क्रेडिट होणार, क्रेडिट वॉट गोज आउट. त्यानंतर आहे ब्रॉड गुड्स ऑन क्रेडिट फ्रॉम बिरज मोहन 7,000. आता तुम्ही परचेस केलेले आहे गुड्स ब्रिज मोहनकडून 7,000 रुपयाचे. तर परचेस केले म्हणजे गुड्स आलेले आहेत. सो तुम्ही त्याला गुड्स म्हणा किंवा परचेस म्हणा. परचेस म्हटलं तर नॉमिनल अकाउंट, गुड्स म्हटलं तर रिअल अकाउंट. रिअल अकाउंटप्रमाणे डेबिट वॉट कम्स इन, क्रेडिट वॉट गोज आउट. गुड्स आलेले आहेत त्यामुळे गुड्स अकाउंट डेबिट. तर पैसे तर दिले नाही तुम्ही, तर ज्याने दिले त्याला क्रेडिट, पर्सनल अकाउंट क्रेडिट द गिवर, ब्रिज मोहन अकाउंट क्रेडिट. दुसऱ्या अप्रोचमध्ये पण तेच आहे, तुम्ही बघू शकता. विथड्रॉ कॅश फ्रॉम बँक ₹1,000 फॉर ऑफिस यूज. आता तुम्ही कॅश बँकेतून विथड्रॉ केली ऑफिस यूजसाठी. तर आता याच्यामध्ये तुम्ही कॅश विथड्रॉ केली म्हटलं तर कॅश आली, कोणी दिली? बँकेने दिली. सो डेबिट वॉट कम्स इन रिअल अकाउंटप्रमाणे कॅश अकाउंट डेबिट झालेलं आहे. आणि हू इज द गिवर? बँक. सो पर्सनल अकाउंटप्रमाणे बँक क्रेडिट झालेलं आहे. त्याच्यानंतर परचेस कम्प्युटर 9,000 फॉर कॅश. कम्प्युटर रिअल अकाउंट आहे, असेट आहे ती एक प्रकारची तुमची. कम्प्युटर आले तुमच्याकडे, कम्प्युटर कम्स इन, सो कम्प्युटर अकाउंट डेबिट रिअल अकाउंटप्रमाणे. आणि कॅश गेली रिअल अकाउंटप्रमाणे, कॅश गोज आउट, कॅश अकाउंट क्रेडिट. पेड मोबाईल बिल ऑफिस 500. सो इट इज एक्सपेन्सेस. मोबाईल बिल हा एक्सपेन्सेस आहे, त्याला तुम्ही टेलिफोन एक्सपेन्सेस एक अकाउंट क्रिएट करू शकता नॉमिनलमध्ये. सो दॅट इज डेबिटेड बिकॉज इट इज अ एक्सपेन्सेस. अँड काय गेलं? तर कॅश गेली, कॅश गोज आउट, क्रेडिट रिअल अकाउंटप्रमाणे. सोल्ड ओल्ड मोबाईल ₹2,000. आता ओल्ड मोबाईल, जुना मोबाईल, बट दॅट इज वन टाईप ऑफ असेट. आपण त्याला मशिनरी म्हणू शकतो, काही म्हणू शकतो. म्हणजे आपल्याकडे असलेली वस्तू आपण विकली ₹2,000. तर मोबाईल गेला, कॅश आली, डेबिट वॉट कम्स इन कॅश डेबिट झालं. आणि मशिनरी गेली, क्रेडिट झालं, मशिनरी अकाउंट क्रेडिट. त्याच्यानंतर रिसिव्ड रेंट ₹1,000 फ्रॉम टेनंट. आता इथे तुम्हाला रेंट मिळालेलं आहे, दॅट इज इन्कम. रेंट हा नॉमिनल अकाउंट आहे आणि हा इन्कम आहे कारण की तुम्ही रिसिव्ह केलेला आहे.
तर टेनंट कोण आहे, XYZ वॉट एव्हर इट मे बी, इट इज नॉट इम्पॉर्टंट. 1000 रुपीज कॅशमध्ये आलेली आहे. सो डेबिट वॉट कम्स इन कॅश, कॅश अकाउंट डेबिट. आणि कशासाठी मिळाली तर रेंट इज युअर नॉमिनल अकाउंट. सो रेंट रिसिव्ड अकाउंट क्रेडिट, रेंट रिसिव्ड लिहायचं कारण कन्फ्युजन होतं. एक्सपेन्सेसला आपण नुसतं रेंट देतो आणि याच्यासाठी आपण स्पेशल रेंट रिसिव्ड लिहायचं. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला समजला असेल, एकदम सिम्पल आहे. याला पद्धतशीरपणे तुम्ही मांडणी केलीत आणि प्रेझेंट केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. तर अशा प्रकारे आपण हा प्रॉब्लेम बघितला. आता आपण पुढचा प्रॉब्लेम बघूया. त्याच्यामध्ये सेम 12 ट्रान्झॅक्शन मी घेतलेले आहेत. प्रिपेअर चार्ट शोईंग ॲनालिसिस ऑफ फॉलोइंग ट्रान्झॅक्शन इन टेबुलर फॉर्म. मिस्टर मेघराज स्टार्टेड बिझनेस विथ कॅश ₹30,000. डिपॉझिटेड कॅश इन टू बँक ऑफ इंडिया 2,000. विथड्रॉ कॅश ₹1,000 फॉर पर्सनल यूज. हा जरा वेगळ्या टाईपचा आलेला आहे ट्रान्झॅक्शन नवीन. परचेस गुड्स ऑन क्रेडिट फ्रॉम निलेश. कॅश परचेसेस ₹3,000. पेड वेजेस ₹400. परचेस अ चेअर फॉर ऑफिस यूज. सोल्ड गुड्स टू मोहन वर्थ ₹1,200. विथड्रॉ कॅश फॉर ऑफिस यूज 3,000. सोल्ड ओल्ड फर्निचर 9,000. रिसिव्ड डिव्हिडंड 1,000 अँड पेड प्रिंटिंग बिल बुक 200. तर हे ट्रान्झॅक्शन वाचल्यावर तुम्हाला आता याच्यापैकी अर्धे तरी तुम्ही आरामात सोडू शकता, बरोबर ना. वाचल्या तुम्हाला कळेल कसं करायचं आहे. आता सवय होते, प्रॅक्टिस केली पाहिजे. तर आता आपण त्याचं सोल्युशन बघूया. सेम मी त्याच पॅटर्नमध्ये ठेवलेलं आहे. बघा, मिस्टर मेघराज स्टार्टेड बिझनेस विथ कॅश 30,000. तो कॅपिटल आहे. हे मेघराजने बिझनेस स्टार्ट केलेला आहे. सो कॅश कम्स इन बिझनेसमध्ये. कॅश अकाउंट डेबिट रिअल अकाउंटप्रमाणे. आणि प्रोप्रायटर दॅट इज गिवर. सो कॅपिटल अकाउंट क्रेडिटेड. ही आता पाठ होईल तुम्हाला, एंट्री कळेलच. म्हणजे नुसतं वाचलं तरी तुम्ही एंट्री न बघता लिहाल. दुसरा आहे डिपॉझिटेड कॅश इंटू बँक ऑफ इंडिया. मग सारखंच कॅश तुम्ही बँकेत डिपॉझिट केलेत. बँक इज अ रिसिवर. सो बँक अकाउंट डेबिट पर्सनल अकाउंटप्रमाणे. आणि कॅश गेलेली आहे तुमच्याकडून. सो कॅश अकाउंट क्रेडिट रिअल अकाउंटप्रमाणे. नेक्स्ट आहे विथड्रॉ कॅश फॉर पर्सनल यूज. हा जरा नवीन प्रकार आला आहे तुम्हाला बघायला. तर हे ट्रान्झॅक्शन नवीन वाटतं. आता पर्सनल यूज म्हणजे तुम्ही बिझनेसमधून एखादी वस्तू तुमच्या वापरासाठी किंवा कशासाठी तुम्ही वापरलेत पर्सनल यूजसाठी, तर त्याला आपण ड्रॉईंग म्हणतो. बिझनेसमधून जेव्हा प्रोप्रायटर काही वस्तू किंवा काही पैसे जेव्हा स्वतःच्या यूजसाठी वापरतो तर त्याला आपण ड्रॉईंग म्हणतो. सो ड्रॉईंग अकाउंट आपण इकडे पकडूया. सो हू इज द रिसिवर हियर? प्रोप्रायटर इज रिसिवर. सो विदाउट writing his name we can write drawing account. So drawing account debit as per personal account rule. Debit the receiver, he is the receiver. So drawing account debit to business मधून काय गेली? कॅश. सो कॅश अकाउंट क्रेडिट बिकॉज रिअल अकाउंटचा रूल प्रमाणे. परचेस गुड्स ऑन क्रेडिट फ्रॉम निलेश ₹2,000. तर बघा इथे पण दोन्ही अप्रोच दिले. तुम्ही गुड्स आले आणि कुणी दिले? निलेशने दिले. सो गुड्स अकाउंट डेबिट येणार आणि निलेश क्रेडिट येणार. रूल तर तुम्हाला माहीतच आहे. नाव कॅश परचेसेस 3,000. आता परत हा पण एक ऑप्शन मी दोन्ही ऑप्शनमध्ये दिला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता. कॅश परचेसेस म्हटलं तर गुड्स आले, कॅश गेली. सो गुड्स अकाउंट डेबिट, कॅश अकाउंट क्रेडिट. रिअल अकाउंटचा रूल. दुसरा अप्रोच पण मी खाली दिलेला आहे, तुम्ही जो पाहिजे तो वापरू शकता. पेड वेजेस 400. एक्सपेन्सेस आहेत वेजेस आपण पेड केले म्हणजे खर्च झालेला आहे. सो ॲज पर नॉमिनल अकाउंट वेजेस अकाउंट डेबिट होणार आणि कॅश गेलेली आहे, कॅश क्रेडिट होणार रिअल अकाउंटप्रमाणे. त्यानंतर परचेस चेअर फॉर ऑफिस यूज. आता इथे चेअर म्हटलं तर फर्निचरचा प्रकार आहे. तुम्ही ऑफिससाठी फर्निचर घेतलं एक प्रकारे, म्हणजे चेअर घेतली. सो डेबिट वॉट कम्स इन. फर्निचर अकाउंट रिअल असल्यामुळे तो रूल लागणार फर्निचर अकाउंट डेबिट, कारण की डेबिट वॉट कम्स इन, फर्निचर कम्स इन. अँड वॉट गोज आउट? कॅश. व्हेरी सिम्पल. सो कॅश अकाउंट क्रेडिट. सोल्ड गुड्स टू मोहन वर्थ ₹1,200. आता इथे बघा त्यांनी क्रेडिट काय म्हटलं नाही आहे, बट इन्स्टेड ऑफ
any missing information, we can assume it as a credit transaction, because they are not mentioning proper that transaction in cash or credit. So sold goods to Mohan worth ₹1,200, we are assuming it is a credit transaction. So goods are going out. Who is the receiver? Mohan. So Mohan account debited and goods account credited. There is another approach, sale. Sale is the income. Instead of taking goods घ्यायच्या ऐवजी तुम्ही सेल जरी वापरलं तरी ते नॉमिनल अकाउंट आहे, सो क्रेडिट होणार आणि मोहन डेबिट होणार बिकॉज ही इज द रिसिव्हर. नाव विथड्रॉ कॅश फॉर ऑफिस यूज. बघा आता पर्सनल यूज बघितलं, आता ऑफिस यूजचं तर आपण पहिले पण बघितलेलं आहे. तुमच्याकडे कॅश आली, कोणी दिली? बँकेने दिली. सो कॅश अकाउंट डेबिट रिअल अकाउंटप्रमाणे, आणि बँक इज अ गिवर, दॅट्स बाय क्रेडिटेड. सोल्ड ओल्ड फर्निचर. तुमचं फर्निचर विकलं तुम्ही जुनं, ऑब्वियसली कॅश आली आणि असेट गेली म्हणजे फर्निचर गेलेलं आहे. सो कॅश अकाउंट डेबिट होणार रिअल अकाउंटप्रमाणे, क्रेडिट व्हॉट गोज आउट फर्निचर क्रेडिट होणार. रिसिव्ड डिव्हिडंड ₹1,000. आता हे इन्कम आहे, डिव्हिडंड रिसिव्ड केलं. सो कॅश आलेली, कॅश अकाउंट डेबिट आणि डिव्हिडंड क्रेडिट होणार बिकॉज नॉमिनल अकाउंटचा रूल आहे. सो डिव्हिडंड हा इन्कम असल्यामुळे तो क्रेडिट होणार आहे. आता नेक्स्ट आहे पेड फॉर प्रिंटिंग बिल बुक ₹200. प्रिंटिंग ऑब्वियसली एक्सपेन्सेस आहे आणि तुम्ही पेमेंट केलेलं आहे त्यामुळे कॅश गेलेली आहे. सो प्रिंटिंग अकाउंट डेबिट होणार नॉमिनल अकाउंटप्रमाणे ॲज अ एक्सपेन्सेस, आणि कॅश गेलेली असल्यामुळे क्रेडिट होणार आहे रिअल अकाउंटप्रमाणे, क्रेडिट व्हॉट गोज आउट. तर आता तुम्हाला हे कळले असतील, हे दोन्ही प्रॉब्लेम मी मोठे घेतले. ते शेवटचं लेक्चर होतं या चॅप्टरवरचं, तुम्हाला अंडरस्टँडिंगसाठी हाऊ टू क्लासिफाय. आता आपण पुढचं जे लेक्चर बनवणार आहोत पुढच्या धड्यावर, त्या धड्याचं नाव आपल्याला बघायला लागेल की पुढचा धडा आपला कुठला आहे, तर जर्नल. जर्नल हा अतिशय इम्पॉर्टंट धडा आहे, कारण की आता तुम्ही ह्या गोष्टी शिकलात की क्लासिफाय कसं करायचं, त्याचे 2 अकाउंट्स कसे फाइंड आउट करायचे, त्याचं एंट्री फॉर्मॅट कसा बनवायचा, ते आपण जर्नलमध्ये बघणार आहोत. खूप मोठा धडा आहे जर्नल. ह्याचे मी 4-5 प्रॉब्लेम प्रॅक्टिकलच घेणार आहे, या प्रकारेच दाखवणार आहे तुम्हाला. आणि याच्यामध्ये काही वेगवेगळे घटक आहेत, जे जर्नल कसं बनवायचं, ते कसं दिसायला पाहिजे, त्याच्यामध्ये एंट्री कशी आली पाहिजे, हे सगळं मी ते दाखवेन. त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन असतं एखाद्या एंट्रीचं, शॉर्ट एक्सप्लेनेशन, त्याला नॅरेशन म्हणतात. तर ते कसं लिहायचं, बऱ्याचशा मुलांना नॅरेशन लिहायला प्रॉब्लेम होतो. एंट्री तर करतात पण नॅरेशन लिहायला समजत नाही किंवा त्यांना कंटाळा असतो. जे काही असेल पण ते आपण प्रॉपरली लिहिलं गरजेचं आहे. तर पुढचा धडा अतिशय इम्पॉर्टंट आहे, आणि हा जो बेसिक फंडा आहे, हा बेसिक जे जर तुम्हाला आलं तर पुढे तुम्हाला बुक कीपिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही. तर आपण जर्नल नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. तिथपर्यंत तुम्ही हे जे मी घेतलेले लेक्चर आहेत फ्रॉम फर्स्ट लेक्चर टू आत्तापर्यंत, म्हणजे इंट्रोडक्शनपासून ते आत्तापर्यंतचे व्यवस्थित बघा, रिपीट करा. त्याच्यामधून तुम्हाला काय वाटेल ते तुम्ही नोट डाऊन करा, आणि हे प्रॉब्लेम्सची प्रॅक्टिस करा. 3-4 वेळा केलं तर तुम्हाला आपसुकच सगळं समजून येईल. तर बघा आता कसं जमतं तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही ॲक्ट करा. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. जर्नल त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे अजून मी प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.